श्री ॲग्रो सोल्युशन्स प्रस्तुत शेतकरी जगाचा पोशिंदा मराठी वेब सिरीज। श्री ॲग्रो सोल्युशन्स एकच ध्यास शेतकऱ्यांचा विकास, एक सुंदर स्वप्न साकारेल शेतकऱ्यांच्या कष्टाचं सोनं। ऑर्गॅनिक उत्पादने रिझल्ट बेस असून वापरास निर्धोक आहेत। कमी कालावधीत मातीत व पिकात बदल घडवून आणते व त्याचे परिणाम दीर्घ कालावधीपर्यंत राखून ठेवते। मातीचे आरोग्य सुधारून जीवाणूंची संख्या वाढवते। मित्रकिडींना व जीवाणूंना कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवित नाही। पिकांचे रोग व किडींपासून संरक्षण करते। पाणी व मातीचा समतोल साधते। राहुल्या चला चला मागे चला, उठ उठ। किरण्या थांब, किरण्या थांब, किरण्याला काय करत जाते? अरे हो हो हो, कुठं जाते एवढ्या गडबडीने? अरे रानात चाललोय नाना। का ना? साहेब आले ती काय जमिनी काय काढली काय? नाहीला का राणी कोण काय करतो तुला का माती खात होय परत चला। एवढं खरं आहे बाबा, इकून काय खाणार? होय सावकार, एक इचरू का? बोल की. असं इचरू नाही बरं का? असल्या दिवसात फोर व्हीलर ती बुलेट त्याचं पेट्रोल परवडतंय हो तुम्हाला? त्याचं गणित वेगळं आहे रे, कोणाची बी कामं नाही ती बुलेट आहे बुलेट। अशा हा आला थांब की, कार बोल की, कुठं चालला इकडे? जावं म्हणलं जरा गावात। कर काय ना, असं काम होतं जरा। होय, तो कुठं निघाला हे पटापट? अरे लय काम आहे बघ, कामान काय सुधारा नाही। हो जशी काय तू सगळी कामं करतो या, मग बघावं तर तात्याच कामं करतात आणि तू काय करतोय रे? काय तुझ्या पुढे काम करावं वय? बघ माझं काम, बघ माझं काम। बघ आता काय झालंय नाच? हे थांबा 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 थांबा, मग होय रे किरणे, आम्हाला कधी सांगणार आता? ए दाताडे दाताचे